नमस्कार. तोंडाक अगदीच काय नसात आणि भाजी करूचो कंटाळो इलो तर झटपट आणि सोप्या असा आमलेट करायचा. एका वाडग्यात 2 अंडी फोडून घेतलंय. त्याच्यात बारीक चिरलेलो कांदो, बारीक चिरलेलो टमाटो, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कोथिंबीर घातलंय. चिमटीभर हळद आणि नगभर मीठ घालून चमच्यान चांगला फेटून घेतलंय. चांगला फेटलास ना का हळद मीठ व्यवस्थित लागता आणि आमलेट पण बरा फुगता. गॅसवर तवो ठेवलंय. तव्यावर वाईस तेल जास्त घातलंय. आमलेटाक तेल जरा जास्त लागता. मग फेटून घेतलेला अंडा वतून घेतलंय आणि एकदाच मी हैसर मोठा आमलेट काढून घेतलंय. तुमका होया तर दोनदा थोडा थोडा घालून 2 बारके आमलेटा काढूक शकतास. वाईच सुकल्यावर परतून घेतलंय. दोनही भाजून व्यवस्थित भाजल्यावर आमलेट काढून घेतलंय. फुटासार भात आणि तोंडाक आमलेट म्हणजे 2 घास जास्तच जातले. तुम्ही पण असा आमलेट करून बघा. व्हिडिओक एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करूक अजिबात विसरा नकास. धन्यवाद.